गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। त्याचा मुलगा तरी त्याचा आदेश मानतो का उद्धव ठाकरेचा? उद्धव ठाकरे जेव्हा पाठीच्या मानेच्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा हाच आदित्य ठाकरे आणि त्याचा तो वरुण सरदेसाई आणि त्याची ती टोळी डावोसच्या नावाने बाहेरगावी मजा मारत होते। तिथून आता उद्धव ठाकरेंची तब्येत बरी होणार नाही, माझ्या वडिलांची तब्येत बरी होणार नाही म्हणून आदित्य ठाकरेला स्वतः मुख्यमंत्री बनण्याचे षडयंत्र आदित्य ठाकरे रचत होता महाविकास आघाडीच्या लोकांशी बोलण्याचे। तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी विरोध केला म्हणून ते सगळं प्रकरण थांबलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।